नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्वे यूट्यूब चॅनल वर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत की ISM V6 मध्ये लोहित या मराठी युनिकोड फॉन्टचा वापर कसा करायचा. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओ मध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तो पूर्ण बघा, तरच आपल्याला ISM मध्ये लोहित युनिकोड मराठी फॉन्टचा वापर करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण MS वर्ड फाईल ओपन करूया. जे सबस्क्रायबर आहे तर त्यांनी कॉमेंट्स मध्ये टाकलं होतं की लोहित फॉन्टचा वापर नेमका कसा करायचा ISM मध्ये, तर ते बघूया आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला आपण या ठिकाणी लोहित फॉन्ट आपल्याकडे इन्स्टॉल केलेला आहे तर त्याला सिलेक्ट करूया आपण. ज्यांच्या लॅपटॉप मध्ये किंवा PC मध्ये लोहित फॉन्ट इन्स्टॉल केलेला नाही तर त्यांनी इंटरनेटहून तो डाउनलोड करून घ्या आणि इन्स्टॉल करा. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला दुसरी गोष्ट लागणार आहे ती ISM V6 हे सॉफ्टवेअर सुरू करणे. यासाठी आपण ISM V6 हे सॉफ्टवेअर सुरू करूया. त्यानंतर याला या ठिकाणी फॉन्ट टाइप मध्ये युनिकोड म्हणून सिलेक्ट करायचे आहे. बघा, या ठिकाणी दिसतंय आपल्याला फॉन्ट टाइप मध्ये युनिकोड. त्यानंतर आता या सॉफ्टवेअरला आपण मिनिमाइज करूया. मिनिमाइज केल्यानंतर मित्रांनो, आता ऑलरेडी या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की लोहित मराठी हा युनिकोड फॉन्ट आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. आता आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी टाइप करता येईल. आणि बघा मित्रांनो, मी या ठिकाणी आपल्याला ISM V6 मध्ये लोहित फॉन्टच्या साहाय्याने मराठीमध्ये हे सगळं मॅटर टाइप करून दाखवलेलं आहे आणि यामध्ये कुठेही कोणती अडचण आलेली नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला ISM V6 हे सॉफ्टवेअर सुरू करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सहजपणे लोहित फॉन्टला सिलेक्ट करून या ठिकाणी मराठीतून टायपिंग करता येणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.